हॅलो स्टुडंट्स, आज आपण इयत्ता चौथीतील सायन्स या विषयातील लेसन नंबर 1 द लाईफ सायकल ऑफ ॲनिमल्स हा लेसन पाहणार आहोत. शिकवायला सुरुवात करण्यापूर्वी शब्दांची वही सर्वांनी समोर ठेवायची आहे. अवघड शब्द आले की पटकन समजून जातील. चला तर मग सुरुवात करूया. द लाईफ सायकल ऑफ ॲनिमल्स. लाईफ सायकल म्हणजे जीवनक्रम, प्राण्यांचा जीवनक्रम. ज्या पद्धतीने आपण जन्मल्यापासून ते मृत्यूपर्यंत वेगवेगळ्या अवस्थांमधून जातो त्याला जीवनक्रम असे म्हणतात. तसंच प्रत्येक प्राण्याचा जीवनक्रम हा वेगवेगळा असतो. तोच आपण आता या लेसनमध्ये पाहणार आहोत. कॅन यू टेल? लुक ॲट द पपीज अँड देअर मदर इन द पिक्चर. डू यू सी सम सिमिलॅरिटीज? चित्रामध्ये पपीज म्हणजे कुत्र्याची पिल्ले अँड देअर मदर दिलेले आहेत. डू यू सी सम सिमिलॅरिटीज? सिमिलॅरिटीज म्हणजे एकसारखेपणा. त्यांच्यामध्ये तुम्हाला काय सारखेपणा दिसतो का? Yes, there are some similarities between the puppies and their mother. They look alike and they have same body parts. म्हणजे ते एकसारखेच दिसतात आणि त्यांचे अवयवसुद्धा सारखेच असतात. Look at the butterfly and the caterpillar that has come out of the egg. Do you see any similarities? दुसऱ्या चित्रामध्ये बटरफ्लाय अँड द कॅटरपिलर. कॅटरपिलर म्हणजे सुरवंट किंवा अळी जी अंड्यातून बाहेर येते. या दोघांमध्ये तुम्हाला काय सारखेपणा दिसतो का? No, there are no similarities between the butterfly and the caterpillar. Can you tell? A hen lays eggs. Chicks come out of those eggs. hen म्हणजे कोंबडी. सर्वांना माहिती आहे कोंबडी काय करते? lays eggs म्हणजे अंडी घालते. chicks come out of those eggs आणि कोंबडीची पिल्ले त्या अंड्यांमधून बाहेर येत असतात. Do kittens come out of eggs? मग kittens म्हणजे मांजराचे पिल्लू. मांजराचे पिल्लूसुद्धा अंड्यातून बाहेर येते का? No, kittens does not come from the eggs. Next point आहे the growth of animals. A kid and a fully grown goat are not very different to look at. Kid म्हणजे शेळीचे पिल्लू आणि शेळी हे दोघं वेगवेगळे दिसत नाहीत. There is no much difference between a kitten and an adult cat. मांजराचे पिल्लू आणि मांजर या दोघांमध्येही जास्त फरक दिसून येत नाही. These babies grow in their mother's tummy and are born from the mother's tummy too. म्हणजे ही जी पिल्लं असतात ती त्यांच्या आईच्या टमी म्हणजे पोटामध्ये वाढत असतात आणि आईच्या पोटातूनच जन्म घेत असतात. These animals do not lay eggs. हे प्राणी अंडी घालत नाहीत. But some animals like crows, spiders, lizards lay eggs. पण काही प्राणी, क्रो म्हणजे कावळा, स्पायडर्स म्हणजे कोष्टी, लिझार्ड म्हणजे पाल यासारखे प्राणी जे असतात ते अंडी घालत असतात. म्हणजे काही प्राणी अंडी घालतात तर काही प्राणी अंडी घालत नाहीत. तर एवढ्या शिकवलेल्या भागावर 2 प्रश्न आहेत, लिहून पाठवायचे आहेत. पहिला प्रश्न, राईट द नेम्स ऑफ ॲनिमल्स दॅट ले एग्स. अँड सेकंड क्वेश्चन, राईट द नेम्स ऑफ ॲनिमल्स दॅट डू नॉट ले एग्स. राहिलेला भाग आपण पुढच्या तासाला पाहूया.